उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. उद्योगपतींना घेऊन चहा जरी घेतल्याचं दाखवा, राजकीय निवृत्ती घेईन असं मोठं आव्हान डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनात मंत्री उदय सामंतांनी दिलाय. नेमकं ते काय म्हणाले पाहूया. माझी तर विनंती, मी अनेक पत्रकारांना विनंती करतो, तुम्ही एक 15 लोकांची टीम तयार करा. डिजिटल मीडियाची करा, इलेक्ट्रॉनिक मीडियाची करा. मी MIDC मार्फत मी जे सांगितलेलं आहे की खरं आहे की खोटं आहे हे पारदर्शकपणाने मी तुम्हाला दाखवतो. मला गडचिरोलीमध्ये घेऊन जातो. गडचिरोलीचं नाव हे नक्षलवादी होतं, पण आता उद्योग नगरी झालंय की नाही आपण जाऊन बघू. तिथे 2 लाख कोटीचे स्टीलचे प्रोजेक्ट होतात की नाही आपण बघू. ती स्टील नगरी होते की नाही बघू. तिथून आपण चंद्रपूरला येऊ, तिथनं आपण नागपूरमध्ये येऊ, असं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ करू. अमरावतीला जाऊन PM टेक्सटाईलमध्ये काय चाललंय बघू. आणि असं करत करत आपण आडाळीला पण येऊ. म्हणजे गोवा आणि सिंधुदुर्गाच्या बरोबर सीमेवर जी आडाळी MIDC आहे तिथं नक्की काय चाललंय हे देखील बघू. काय नरेटिव्ह फेक क्रिएट करणं याच्यामध्ये फार कसब आहे असं मला वाटत नाही. पण काल मला टोयोटाचे सगळे अधिकारी मुंबईमध्ये भेटले. त्यांनी मला येऊन काय सांगितलं, टोयोटा किर्लोस्कर जे होते, गाडी तयार होते, जी स्कूटरपासून बसपर्यंत बनवणार आहे, त्यांनी सांगितलं की उद्योग विभागाचा 0.01% नाही तर 0% त्रास आहे. याचा अर्थ इंडस्ट्रियलिस्ट आणताना आम्हाला काहीच नको, चहा नको, अजून काही नको, आम्हाला NT चेंबरमध्ये भेटा नको, अजून कुठे भेटा नको. मी 4 वर्षामध्ये 14,500 कोटीचा इन्सेंटिव्ह वाटला. पण मी आज इथनं सांगतो, माझं आव्हान आहे, 14,500 कोटीच्या इन्सेंटिव्ह मध्ये मी एका तरी इंडस्ट्रियलिस्टला माझ्या घरी किंवा माझ्या NT चेंबरमध्ये बोलून चहा जरी घेतला असेल तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. कोणी सांगावं, 14,000 कोटीचा मी इन्सेंटिव्ह वाटला, 14,500 कोटीचा. त्याच्यामुळं अट्रॅक्ट होतात ना उद्योजक. मी अजून एक तुम्हाला उदाहरण देतो दक्षिण कोरियाचं. आम्ही दक्षिण कोरियाला गेलो होतो. हुंडाईचा प्रकल्प जो जरा मागं पुढं होत होता. चेन्नईला जातोय की पुण्यामध्ये येतोय, चेन्नईला जातोय की मागं पुढं होतोय. कामगारांचं आंदोलन चालू होतं आणि अचानक सत्तांतर झालं. मी राज्याचा उद्योग मंत्री झालो आणि 3-4 महिन्यांना आम्ही दक्षिण कोरियाला गेलो. तिथं बसण्याची सिस्टीम तुम्हाला माहिती आहे, समोरासमोर बसतात. आम्ही दुभाषिक नेलेले होते. आमचं मराठी त्यांना कन्वर्ट करून सांगणं किंवा हिंदी, आमचं इंग्लिश, त्यांचं कोरियन आम्हाला सांगणं. 2 दिवसाची आम्ही मुदत त्यांच्याकडनं घेतली होती. आम्हाला 2 दिवस तुमच्याशी डिस्कशन करायचं आहे. आणि साहेब मी तुम्हाला सांगतो, अर्ध्या तासात आमची मिटिंग संपली. अर्ध्या तासात आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही 3,500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही पुण्यामध्ये हुंडाईमध्ये करा. त्यांनी त्यांच्या दुभाषिकाला असं सांगितलं की 4 महिन्यापर्यंत आम्ही हे करणार नव्हतो. याचं कारण मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये नव्हतं. पण आता तुम्ही आलाय, तुमची मीटिंग अर्ध्या तासात संपवा. आम्ही 3,500 नाही, आम्ही 7,000 कोटी घेऊन आम्ही आता पुण्याला येतोय. ते 7,000 कोटी तर आलेच आणि परवा त्यांनी पुन्हा एकदा MOU करायचं ठरवलं 10,000 कोटीचा. म्हणजे हुंडाईनं 17,000 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट करण्याचा अर्ध्या तासात निर्णय घेतला. त्याच्यामुळे मी सांगितलं की सत्तांतर झालं. सत्तांतर झाल्यानंतर आम्हाला कोण गद्दार म्हणालं, आम्ही 50 कोटी घेतले काय, सगळं म्हणालं. पण आज जर तुम्ही मगाशी जसं सांगितलं ह्याच्यातलं वास्तव काय, तुम्ही कमिटी तयार करा. आणि जर मी तुम्हाला हे दाखवू शकलो नाही तर तुम्ही मला करेक्ट करा, तो खोटं बोललास. अडाळीला आपण आता गेलो, तिथं प्रोजेक्ट येत नसेल तुम्ही मला करेक्ट करा. रत्नागिरीमध्ये प्रोजेक्ट येत नसेल करेक्ट करा. आजच मी कोका कोलाची मीटिंग घेतली. कोका कोलाचा 3,500 कोटीचा प्रकल्प जर लोटे परशुरामला चालू झाला नसेल तर मला करेक्ट करा. त्याच्यासमोर रेल्वेचा बर्थ बनवण्याचा 1,500 कोटीचा प्रोजेक्ट झाला नसेल मला करेक्ट करा. शेवटी माझ्या चुका पण मला कळल्या पाहिजे. पण होतंय कसं की कोणाच्या तरी पत्रकार परिषदेवर आपण विश्वास ठेवतो आणि तो सांगतो की वेदांत फसवून गेला. अरे बाबा कुठं गेला, तो आलाच नव्हता तर जाईल कसा. आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं की जे आरोप झाले, हे 4 प्रकल्प गेले, 5 प्रकल्प गेले, त्याच्यावर व्हाईट पेपर करणारा पहिला मी उद्योगमंत्री, पहिला. हे धाडस विधान भवनामध्ये कोणी केलं नव्हतं. आणि परवा देखील सांगितलं, परवा, की पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही दावोसला जाऊन किती MOU केले आणि त्याची परिणिती काय झाली याची भगवी पत्रिका मी काढणार आहे. हे पण देशातलं पहिलं उदाहरण आहे. मग एवढं जर पारदर्शकपणानं आम्ही व्हाईट पेपर काढतोय, भगवी पत्रिका काढणार आहोत, तुम्ही जा ना कोर्टात, तुम्ही विधानसभेमध्ये आणा ना माझ्यावर हक्कभंग.
बाहेर कशाला पत्रकार परिषद घेताय? जिथं तुम्हाला विधिमंडळामध्ये मला अडचणीत आणायचं आहे, माझ्यावर तुम्ही हक्कभंग आणू शकता, तुमचं ते आयुध आहे. पण प्रॉब्लेम असा आहे, ते विधानसभेच्या बाहेरच जास्त वेळ असतात. सभागृहात देखील बसलं पाहिजे ना, सभागृहातला कायदा समजून घेतला पाहिजे. मी जर खोटं बोललो असेल मंत्री म्हणून तर माझ्यावर कसा हक्कभंग येतो? मी व्हाईट पेपर जर चुकीचा काढला असेल तर माझं मंत्रिपद पण जाऊ शकतं. एवढे अधिकार विधानमंडळाला आहेत. पण विधानमंडळामध्ये आधी 2 तास रोज बसलं तर पाहिजे. सगळं जे आहे ते विधानसभेच्या बाहेरनं, याला काही अर्थ नाही. हा फेक नरेटिव्ह आहे आणि मी तुम्हाला पुराव्यानिशी महाराष्ट्रामध्ये दाखवू शकतो की आम्ही इन्व्हेस्टमेंट किती आणली.